सो हे गाइस वेलकम बॅक टू अनदर न्यू व्हिडिओ। तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही समजलेच असेल की आज आपण काय करणार आहे। तर मित्रांनो, आज तुम्हाला मी शिकवणार आहे की हेअर्स आणि क्लॉथ जो आहे तो हायपर रिअलिस्टिक कसा शेड करायचा। त्यासाठी मी जे आहे ते आता 10B पेन्सिल यूज करत आहे आणि व्हिडिओला लास्टपर्यंत बघा। आणि व्हिडिओ एकदम तुम्ही जे आहे ते याला इझी वेमध्ये ड्रॉ करू शकता। एकदम सिम्पलच्या मी सांगितलेलं आहे। डायरेक्ट मी जे आहे ते डार्क व्हॅल्यू अप्लाय केली आहे। तुम्ही जे आहे ते लेअर वाईज पण करू शकता। लेअर वाईज मित्रांनो अजून डार्क होते तर तुम्ही डार्क करू शकता। मी जे आहे ते 10B पेन्सिल आणि चारकोलची पेन्सिल थोडीफार यूज केलेली आहे आणि मी चारकोलचा जो चुरा यूज केलेला आहे, चारकोल पेन्सिल नाही यूज केलेली आहेत, त्यामुळे तुम्ही बघू शकता। आणि आपल्याला जो आहे एकदम रिअलिस्टिक लुक भेटला आहे। आणि उद्या जो आहे तो गिव्हअवेचा रिझल्ट जो आहे तो येणार आहे। तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि 600 सबस्क्रायबर झाले त्यासाठी खूप खूप धन्यवाद। आणि कम्युनिटी टॅब पण आपल्याला मिळालेला आहेत। आणि जर व्हिडिओला एन्जॉय करा। मी जे आहे तिथं टिश्यू कॉटन बड जो आहे तो आज यूज केला, कारण मित्रांनो हेअरसाठी कॉटन बड जो आहे तो एकदम चांगला म्हणजे स्केच जो आहे तो आपल्याला देतो। तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे स्ट्रोक्स वगैरे लावत आहे। आणि याची जी हेअर स्टेप आहे ते मी जे आहे ते लेफ्ट साईडनं जे आहे ते थोडे म्हणजे फोरहेडवर जे आहे ते हेअर आलेले आहेत। तर त्यासाठी बघा मित्रांनो मी जे आहे ते कसं केलेलं आहे। आणि व्हिडिओला एन्जॉय करा। आजच्या व्हिडिओमध्ये हेच होतं आपलं क्लॉथिंगचं। अजून डिटेल्स थोड्याफार मी केल्या आणि हायलाइट्स मी नाही दिले, हायलाइट्स आपण पहिले दिलेले आहे। तुम्ही बघू शकता आता जे आहे ते आपले स्ट्रोक्स जे आहे ते पूर्ण लागलेले आहेत। अजून एक डाऊट म्हणजे डबल जो आहे तो हात तुम्ही मारू शकता। तुम्ही जे आहे ते याला अजून डार्क करायचं आहे डार्क पण करू शकता। मी जे आहे ते थोडंफार डार्क केलेलं आहे, कारण मित्रांनो ते खूप जड जाते, तर त्यासाठी मी थोडंफार डार्क केलेलं आहे। आणि तुम्ही बघू शकता आता जस्टच मी कॉटन बडचा यूज केलेल्यावर किती डार्क जे व्हॅल्यू जे आहे ते आलेले आहे। तर तुम्ही तसंच ड्रॉ करा आणि मी जसं रूल्स सांगतो तुम्हाला तसं करत चला। आणि गिव्हअवे ज्यांना पण माहीत नसेल, एकच दिवस राहिलेला आहे, आजचाच दिवस राहिलेला आहे, गिव्हअवेमध्ये पार्टिसिपेट करून टाका। तुम्हाला माझ्या चॅनलवर गिव्हअवे व्हिडिओ दिसेलच, तिथून तुम्ही गिव्हअवेमध्ये पार्टिसिपेट करू शकता। आणि गिव्हअवे फ्री ऑफ कॉस्ट आहे। मेन म्हणजे इंस्टाग्रामवर फॉलो नसेल केलं तिथं पण फॉलो करा। मी गिव्हअवेचे अपडेट तिथंच देत असतो आणि तिथं पण चॅनलचे पण आपले अपडेट येत असतात। आता जर आपल्याला कम्युनिटी टॅब मिळाला आहे तर मी तिथं पण चॅनलचे पोस्ट अपलोड करत जाईल। तुम्ही तिथून पण बघू शकता की व्हिडिओ आले का नाही। आणि तर आता तुम्ही बघू शकता मी जे ते क्लॉथ जो आहे तो शेड करत आहे। मित्रांनो मी जे तुम्हाला याच्यावरून चांगलं एक्सप्लेन केलं नसतं, पण जो स्पेस होता तो जो आहे तो माझा मोबाईलचा स्पेस जो आहे तो भरलेला होता, त्यासाठी मी जे ते थोडं पॉज करून जे ते स्पेस घेतला, तर त्यासाठी सॉरी। आणि तुम्ही जसं मित्रांनो आपल्या रेफरन्स फोटोमध्ये तसंच आपलं ड्रॉ झालेलं आहे। आणि मी थोडेफारच हायलाईट दिले आणि म्हणजे एकदम आपलं चांगलं बनलेलं आहे। आणि इंस्टाग्रामवर तुम्ही याची पोस्ट पण बघू शकाल। आणि चॅनलवर नवीन नसेल सबस्क्राईब करा। मी असेच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन येत असतो। आणि आता जे आहे ते मी 10B पेन्सिल आता या व्हिडिओमध्ये जे आहे ते जास्त यूज केलेले आहेत। हेच याच्यानंतर जो आहे आता डायरेक्ट आपण नेक्स्ट ड्रॉइंग जे आहे ते तुम्ही मला सांगा। माझं जे मन जे आहे ते जॅक स्पॅरो ड्रॉ करण्याचं आहे, तर बघूया आपण जोकर पण ड्रॉ करू शकतो। आणि मेन म्हणजे बहुत सारे आता ड्रॉइंग आहे आपल्याला, पण आता आपण बघूयात। आणि तुम्ही सांगा कमेंट बॉक्समध्ये आपण काय ड्रॉ करूया, तुमच्या डिमांडेवर मी जे आहे ते ड्रॉ करतो। आणि आपण जे आहे ते आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पण आपले झालेले आहेत। तर व्हिडिओला एन्जॉय करा। आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच वाटतो। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून जाता, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून जाता। मी अशीच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन येत असतो। तर थँक्यू सो मच फॉर वॉचिंग। बाय बाय।